नमस्कार, अक्षदाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे। एका खलबत्त्यामध्ये 3 चमचे लाल तिखट घालायचे। कमी तिखट किंवा जास्त तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता। 3 चमचे लाल तिखट घातल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा मोठं मीठ घालायचंय। बारीक मीठ घातलं तरी देखील चालेल आणि हे छान असं एकजीव होण्यासाठी थोडंसं ठेचून घ्यायचंय, म्हणजे त्या लाल तिखटाला थोडंसं पाणी सुटेल आणि ते थोडंसं ओलसर होईल। हे सगळं ठेचून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला 30 ते 35 लसूण पाकळ्या घालायच्या आहेत आणि हा लसूण देखील या लाल तिखटामध्ये एकदम छान बारीक असा ठेचून घ्यायचा आहे। हे तुम्ही मिक्सरला देखील करून घेऊ शकता, पण हे ठेचून घेतल्यामुळे याची चव दुप्पट होते। हे आता इथे तुम्ही बघू शकताय, लसूण एकदम छान असा बारीक झालाय। ते लाल तिखट आणि लसूण छान असं एकजीव झाले। हे मी आता एका बाउलमध्ये काढून घेतेय। याच्यावरती आता आपल्याला तडका घालायचा आहे। त्यासाठी इथे मी 3 चमचे तेल गरम करून घेतले। त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे आणि 4 ते 5 लसणाच्या कुड्या साली सहित मी ठेचून यामध्ये घातल्यात। लसूण थोडासा हलकासा ब्राऊन आपल्याला यामध्ये करून घ्यायचा आहे। लसूण साली सहित ठेचून घेतल्यामुळे याची चव आणि फ्लेवर अप्रतिम असा येतो। लसूण थोडासा ब्राऊन झाल्यानंतर यामध्ये 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि हा तडका आपल्याला या चटणीवरती घालायचा आहे आणि हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे। अशी ही मस्त झटपट आणि कमीत कमी साहित्यातली भन्नाट चवीची लसणाची चटणी तयार आहे। ही तुम्ही चपातीसोबत, भातासोबत किंवा भाकरीसोबत देखील खाऊ शकता। कोणत्याही भाजीची गरज पडणार नाही। तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही देखील ही बनवून बघा, घरच्यांना नक्कीच खूप आवडेल। भातासोबत ही चटणी अप्रतिम अशी लागते। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा। चला तर मग परत भेटू अशाच एका मस्त रेसिपीमध्ये। धन्यवाद।